जो त्यांचा कालखंड गेला त्याच्यापेक्षा कितीतरी वर्ष अधिक आव्हाड हे पक्षाच्यासाठी काम करतात. त्यांनी देश पातळीवर काम केलं, देशाच्या तरुणांचं नेतृत्व केलं, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम केलं आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम केलं. आणि त्यामुळं पक्षाची भूमिका मांडण्याचा त्यांना अधिकार आहे. त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घेतली असं नाही. आणि जितेंद्र आव्हाडांनी काय बोलावं यासंबंधीचं मार्गदर्शन अन्य लोकांनी करण्याची काही आवश्यकता नाही. साहेब, अनेक दिवसापासून उत्सुकता होती की खासदार सुप्रिया सुळे यांच्याबरोबर लढत कुणाची होणार, परंतु काल सुनेत्रा पवार यांचा कार्याचा चित्ररथ बारामतीमध्ये फिरू लागलाय. नंदन भाऊजाईमध्ये लढत होती, कसं बघता आपण? लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभं राहायचा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो अधिकार कोणी गाजवत असेल तर त्या संबंधीची तक्रार करण्याचं काही कारण नाही. आपण आपली भूमिका लोकांच्या समोर मांडावी. लोकांना गेल्या 55-60 वर्ष आम्ही लोकांनी काय काम केलं हे लोकांना माहिती आहे. इथं उभ्या राहिलेल्या ज्या संस्था आहेत त्या कधीपासून आहेत. आता उदाहरणार्थ विद्याप्रतिष्ठान ही संस्था स्थापन होऊन आज जवळपास 54 वर्ष झाली. आज कृषी विकास प्रतिष्ठान ही संस्थासुद्धा 1971 साली स्थापन झाली. या संस्था ज्या काळात स्थापन झाल्या त्या काळात आज आरोप करणारे काय वयाचे होते याचं त्यांनी कॅल्क्युलेशन केलं तरी त्यांच्या लक्षात येईल, लोकांच्या लक्षात येईल की या प्रकारची भूमिका मांडणं कितपत योग्य आहे. आणि म्हणून कुणी उभं राहत असेल जरूर अधिकार आहे. लोकशाहीमध्ये उभं राहणं त्याची भूमिका मांडण्याची त्यांचा अधिकार आहे. याचा आम्हा लोकांची मनापासूनची मान्यता आहे. साहेब, जानाई शिरसा असेल, पुरंदर उपसा सिंचन योजना असेल, पाण्याच्या श्रेयवादावरून आता लढाई सुरू झालेली आहे. अजित पवार म्हणतात ही उपसा सिंचन योजना मीच मंजूर केलेली. ठीक आहे ना, मी सांगतो ना, पुरंदर तालुक्याच्या लोकांना सगळ्यांना ठाऊक आहे कुणी काय केलं. जे सत्तेत आहेत त्यांनी आम्हीच केलं असं सांगायची भूमिका घेतली तर ते सत्तेत आहेत. त्यामुळे आम्ही त्याचं काही भाष्य करणार नाही. पण लोकांना माहिती आहे हे कुणी केलं. सर, राज्यसभा निवडणूक जी आहे ती बिनविरोध झालेली आहे. मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीचा कार्यकाळ बाकी असतानाच त्यांना पक्षाकडून उमेदवारी दिली गेली. असं एक तांत्रिक कारण सांगितलं जाते की आपल्या पक्षाचं राज्यसभेमध्ये 2/3 मेजॉरिटी आहे. कदाचित त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई होऊ शकली असती. ही कदाचित कारवाई टाळण्यासाठीच त्यांना उमेदवारी पुन्हा देण्यात. हे सांगता येणार. त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ज्यांना अजून 4.5 वर्ष किंवा 5 वर्ष शिल्लक होती त्यांनी पुन्हा उमेदवारी दिली हा एक आश्चर्यकारक निर्णय आहे. साहेब, सातत्यानं नवनवीन जे लोक आहेत ते भाजपमध्ये जात आहेत. जे अनेक वर्ष पद भोगलेले, 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले आहेत. कसं बघता याकडे? असं आहे की त्याला अलीकडच्या काळामध्ये काही यंत्रणा ह्या अतिशय महत्त्वाच्या झाल्या. अँटी करप्शन असेल, ईडी असेल, आणखीन काही संस्था आहेत. या सगळ्या संस्था किती प्रभावी आहेत आणि राज्यकर्त्यांच्यावर किंवा राजकारणात असलेल्या विरोधी लोकांच्यावर त्याचा वापर कसा आपण करू शकतो याची उदाहरणं हल्ली बघायला मिळतात. आणि तशीच उदाहरणं जी आहेत तीच या पक्षांतराच्या संबंधाची भूमिका जे लोक करतायत, मांडतायत त्याची कारणमीमांसा तिथं जुळलेली आहे. साहेब, जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. 20 तारखेला अधिवेशन ठेवलेलं आहे. सरकार चालढकल करते असं वाटतं? माहिती नाही. आता सरकार विधानसभेच्या समोर नक्की काय प्रस्ताव आणतायत तो बघितल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करता येणार नाही. पण आम्हा लोकांची इच्छा आहे की त्यांची प्रकृती नीट राहावी. त्यांनी उपोषणाचा मार्ग शोधून प्रश्न सोडवण्याच्यासाठी विचारविनिमयाचा मार्ग शक्य आहे का हे जरूर पाहावं. लोकांची सहानुभूती त्यांना आहे. प्रश्न सुटावा असं लोकांनाही वाटतं आणि त्यासाठी राज्य सरकारने
समंजसपणाची भूमिका लवकरात लवकर घ्यावी. चला.